नमस्कार, मी भरत मुकुंद तामनकर. भारत भ्रमंती चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याकडे आले आहेत श्री अभय काळे, जे पुणे येथे राहतात, आणि देवगडवरनं आले आहेत श्री चारुदत्त सोमण. या दोघांनी नर्मदा राफ्टिंग एक्सपिडिशन 1991 साली केलं आहे आणि त्याच्याबद्दल त्यांच्याशी आपण गप्पा मारूया, त्यांच्याकडनं जाणून घेऊया की त्यांनी हे कशामुळे त्यांच्या मनात आलं आणि हा काय प्रकार आहे. नर्मदा राफ्टिंग एक्सपिडिशन हा काय प्रकार आहे त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. तर तुमचं दोघांचं भारत भ्रमंती चॅनलवर स्वागत करतो मी. नमस्कार. तुम्ही दोघांनी स्वतःची ओळख करून द्या आणि थोडक्यामध्ये, आणि ही नर्मदा राफ्टिंग एक्सपिडिशन करायचं तुमच्या मनात का आलं आणि नर्मदेमध्येच करायचं हे का आलं त्याच्याबद्दल सविस्तर सांगा. नमस्कार, मी अभय यशवंत काळे. 34 वर्षापूर्वी मी प्राज नावाच्या कंपनीत नोकरीला होतो. माझं प्रोफेशन हे मेकॅनिकल ड्राफ्ट्समन होतं. आता मी सेवानिवृत्त आहे. 34 वर्षांनी ही मुलाखत घेतली जाते. आता नर्मदा हीच नदी का निवडली हा पहिला प्रश्न होता. त्या प्रश्नाचं उत्तर थोडं गमतीदार आहे. साहस आणि कल्पना, नवीन कल्पना, यातनं काहीतरी नवीन निर्माण होतं. हेही तसंच झालं. सुरुवातीची कल्पना माझ्या डोक्यात होती की डोंगरात तर फिरलोच होतो, त्यामुळे खडकवासला धरणाच्या कालव्यातनं ट्रकच्या ट्यूबवर बसून उजनी धरणापर्यंत वाहत जायचं, अशी सुरुवातीची कल्पना होती, छोटीशी. आणि ते सुद्धा एकट्याने करायचं. मग त्या निमित्ताने खडकवासला धरणाच्या त्या काजव्याचं एकंदर सर्वे केला. तो सर्वे केल्यानंतर लक्षात आलं की मध्ये गेट्स आहेत, स्ट्रेनर गेट्स. त्या गेटच्या इथं पुन्हा ती ट्यूब बाहेर काढून पुढल्या प्रवाहात टाकायला लागेल. मग त्याच्यानंतर लक्षात आलं की तो कालवा सगळ्या ठिकाणी चांगला नाही आहे, पाण्याचा प्रवाह एवढा नाहीच आहे. पुढं तो अगदी कमी होत जातो आणि नंतर तर त्याचं गटारच होतं. मग ती कल्पना रद्द झाली. मग त्याच्यानंतर डोक्यात आलं की ते कथा साहसवीरांच्या वगैरे अशी ती पुस्तकं वाचली होती. आणि मग नंतर डोक्यात आलं की मग असं काहीतरी का करू नये की आपण तराफा स्वतः तयार करायचा. सुरुवातीला ट्रकची एकच ट्यूब अशी कल्पना डोक्यात होती. नंतर तराफा तयार करायचा. मग तो कसा, तर पुन्हा ट्रकच्या ट्यूबचाच. मग त्याच्यावर फळ्या बांधायच्या, त्याच्यावर 3-4 जणांनी बसायचं आणि मग रात्रंदिवस वलवत पुढं जायचं. या कल्पनेमध्ये तो तराफा मग कसा पाहिजे. मग ती ट्यूब फुटली तर काय करणार, मग एकच बाजू पाण्यात जाईल. मग त्याच्यावरचं असलेलं इक्विपमेंट ते पाण्यात पडेल. मग पुन्हा त्या अडचणी आल्या. मग त्याच्यावर पर्याय काय, तर मग ड्रम वापरायचे. अशा काय डोक्यात चालूच होतं. आणि मग त्यातनं आलं की मग हा जर आपण असं करत असू तर त्याच्यासाठी नदीचा प्रवाहही तेवढा मोठा पाहिजे. मग हे प्रवाह कोणते, मुळा मोठा तर शक्यच नव्हती, कारण ते आम्ही मी पुण्याचा असल्यामुळे रोजच बघत होतो. मग दुसरी नदी कोणती, तर त्यातल्या त्यात जवळची नदी जी पैशानेही परवडेल अशी म्हणजे गोदावरी. मग त्या निमित्ताने गोदावरीचाही सर्वे केला. सर्वे म्हणजे थोडक्यात ती कुठं वाहते. मग नाशिकला गेलो. मग त्या ठिकाणी लक्षात आलं की त्याच्यावर पूल आहेत. मग त्या पुलाखालून आपला तराफा पार होणार कसा, म्हणजे पुन्हा तिथं उचलून टाकावा लागणार. मग त्याच्यानंतर पुढं गोदावरी महाराष्ट्राबाहेर जाते, तिथं त्याचा प्रवाह बघितला तर लक्षात आलं की हे काही खरं नाही. त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी धरणं आहे, त्या धरणाच्या ठिकाणी पुन्हा तीच काळजी घ्यायला लागणार, पुन्हा ते उचलून पलीकडे टाकायला लागणार. मग नंतर डोक्यात कल्पना आली की गंगा. आता गंगेच्या बाबतीत झालं तर गंगेमध्ये ऑलरेडी एक एक्सपिडिशन हिलरी पित्रापुत्रांनी केली होती. मी एव्हरेस्ट वीर जो हिलरी होता तो आणि त्याचा मुलगा एडमंड हिलरी आणि पीटर हिलरी या दोघांनी ती एक्सपिडिशन केली होती. आणि गंगा पैशाने परवडणारी नव्हती. त्याच्यानंतर पुन्हा एकदा डोक्यात अशी एक उसळी आली की चला आपण लोहित काय वाईट आहे. लोहित म्हणजे ब्रह्मपुत्रा. तर ब्रह्मपुत्रेचा उगम बघितला आणि त्याच्यानंतरचा प्रवाह बघितला तर नंतर लक्षात आलं की आपल्याला हे झेपणारं नाही, कारण यातलं कोणतंच ट्रेनिंग आपण घेतलेलं नाही आणि आपल्याला त्याच्याशिवाय ही कल्पना राबवायची. मग नवीन कल्पना डोक्यात सतत मंथन चालू असताना आमच्या कंपनीमध्ये एक नेव्हल कमांडर 3 महिने नोकरीला होता. आचार्य त्याचं आडनाव. त्याच्याशी चर्चा झाल्या.
तर त्यांनी आम्हाला सांगितलं की नाही तुमची असं काही करायची लायकीच नाही. एक तर तुम्ही असे रबरी मेट्रोच्या ट्यूब वगैरे या सगळ्या वेगवेगळ्या कल्पना आहेत. तर तुम्ही एक काम करा, तुम्ही कॉलेज ऑफ मिलिटरी इंजिनिअरिंगमध्ये जो ऑप्शन होतो त्या ऑप्शनमधनं एखादा राफ्ट घ्या आणि NCC किंवा मिलिटरी यांच्या सुपरवायझिजनखाली ही कल्पना रन करा, तरच तुमचं ते होईल, नाही तर होणार नाही. तुमची ती कपॅसिटी नाही. थोडं इगो दुखावला गेला आणि मग आमची मुलाखत त्या ठिकाणीच संपली आणि मग ठरवलं की नाही आता मग याच्या पुढं आपणच करायचं सगळं. मग ते कसं करायचं, तर मग त्यातल्या त्यात जवळची नदी म्हणून नर्मदा. मग नर्मदा असेल तर सगळ्यात सुरुवात अशी होते की माझ्या डोक्यात ती कल्पना जर असेल तर ती कल्पना मी एकटा पार पाडणार नाही आहे. माझ्याबरोबर अजून काही जण असणार आहेत, त्यांच्याकडेही त्या जबाबदाऱ्या असणार आहेत. मग मला माझा विचार ज्याच्या डोक्यात बसू शकेल असा माणूस निवडणं. मग तसा एक भूमीचा उपनेता जो होता महेंद्र जबाजी म्हणून, त्याच्या डोक्यात ती कल्पना घातली. सगळे साहसी सगळेच असल्यामुळे तो म्हणला करायला काय हरकत नाही, बघू याच्यात आपण काय काय करता येते. त्या दोघांच्या डोक्यात कल्पना आल्यानंतर मग ती तिसऱ्याच्या डोक्यात घालणं अवघड नसतं, कारण एकट्या माणसापेक्षा 4 जण जास्त चांगलं काम करू शकतात. ग्रुप इज रिलेशन हे नातं तयारच होतं. मग त्याच्यानंतर मग ठरलं की मग आपण करूयात असं काहीतरी. मग करूयात म्हणजे काय करायचं, तर मग तसं एक तराफा पाहिजे. मग तो तराफा कोण करणार, त्याचं डिझाईन कसं असायला पाहिजे, जर आपल्या गोष्टीसाठी ते डिझाईन कसं असणार आहे. हे करता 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 काही व्हाईट वॉटर राफ्टिंगचे जे चित्र असतात ती चित्र पाहत होतो, कारण त्यावेळेला बाकी काही कम्युनिकेशनची फारशी साधनं नव्हती. जसं इंटरनेटही अवेलेबल नव्हतं की जे आम्ही सतत पाहू शकू आणि त्याच्यावरनं काही ठरवू शकू. तर मग चित्र पाहिजे, त्या चित्रावरनं काही डिझाईन तयार करायचं. असं करत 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 मग पुढं महेंद्र जबाजीच्याच ओळखीतनं सरकार ABS कॉम्प्रेस्ड एअर ही कंपनी, की जे पूर्वी स्वस्तिकमध्ये नोकरीला होते, त्याच्यानंतर त्यांनी हे राफ्ट रेकी बोट्स वगैरे सगळं मिलिटरीला सप्लाय करायला सुरुवात केलं. विमानांचे हँगर्स वगैरे, ते इन्फ्लेटेबल हँगर्स वगैरे तयार करायचे, ते संपर्कात आले. मग सुरुवातीला त्यांच्यासमोर ती कल्पना मांडली, त्याचं एस्टिमेट घेतलं, पण ते एस्टिमेट कपॅसिटीच्या बाहेर होतं. हे सगळं झालं आणि मग नंतर मग म्हणलं नाही, हे डिझाईन आपण स्वतः तयार करतो. म्हणजे थोडाफार गायडन्स त्यांच्याकडनं घेतला आणि ते डिझाईन तयार केलं, म्हणजे त्याचा साधारण आकार तयार केला. तो आकार तयार केल्यानंतर मग पुन्हा त्यांना ॲप्रोच झालो. पण याच्याही अगोदर अजून एक गोष्ट घडली होती, जी गोष्ट ही मोहीम ठरवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची होती. ती मोहीम म्हणजे स्वतःवर विश्वास असणं. झालं असं की याच्यासाठी लागणारे, मी जे नर्मदेचा अभ्यास करायचा होता त्याचे नकाशे हवेत, कुठल्या दिवसाला मी काय करायचं हे ठरवलं हवं. माझ्यावर जर 4 लोक अवलंबून असणार आहेत तर त्या प्रत्येकाचा रोल काय आहे हे ठरवायला हवं. आणि नुसतं तेवढं असून भागणार नाही, तर आपण प्रवाहात असणार आहोत, तर आपल्याला सपोर्ट करणारी टीम असायला हवी. त्या टीमच्या ॲक्टिव्हिटी कशा असणार आहेत या ठरवायला हव्यात. त्यांना इंधन किती लागणार आहे ते ठरवायला हवं. इन एनी मिसहॅप किंवा अजून काही गरज लागली तर पुण्यामध्ये अशी एक टीम असायला हवी की जी आपल्याला अप्रोच करेल. ही संपूर्ण तयारी करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होती तो आत्मविश्वास. नव्हता अशातला भाग नाही, पण रस्ता चुकत होता. तर ज्या वेळेला सुरुवातीला नकाशांचा अभ्यास करण्यासाठी, नकाशे मिळवण्यासाठी मी एका ओळखीच्या ठिकाणी गेलो, त्यावेळेला बऱ्याच जणांचे, आजूबाजूच्या लोकांचे संदर्भ घेऊन गेलो, ओळखपत्र वगैरे. आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर ते डिपार्टमेंट हेड होते, त्यांना मी भेटलो. नेहमीप्रमाणे आपण आत गेलो आणि त्यांच्यासमोर सगळी ओळखपत्र वगैरे टाकली. ते ओळखपत्र टाकल्यानंतर त्यांनी एकदा ते खाली केलेल्या चष्म्यातनं वर माझ्याकडे पाहिलं आणि डायरेक्ट मला हाकलून दिलं, गेट आऊट. राग येतोच कोणाला, तसा मलाही आला. ताडकन उलटा फिरलो, बाहेर गेलो. पण बाहेर जाताना एक वाक्य मात्र त्यांच्या कानावर आलं, तुम्हाला जर स्वतःची ओळख देता येत नसेल तर तुमचा काहीही उपयोग नाही. ते वाक्य मात्र मनात घुमलं. तिथं बाहेर आलो, सगळा राग विसरलो आणि पुन्हा मे आय कम इन सर म्हणून आतमध्ये गेलो. आणि त्यावेळेला ठरवलं नाही, यांनी सांगितलं ते अत्यंत बरोबर आहे. मला माझा आत्मविश्वास हा महत्त्वाचा आहे, त्याच्यासाठी मला माझी जबाबदारी ओळखणं महत्त्वाचं आहे.
आणि माझी ओळख अनुषंगाने मला योग्य करून देणं गरजेचं आहे. त्यामुळे मग आतमध्ये गेल्यानंतर ते नकाशाचा जोवर मी अभ्यास केला होता तोवर ते नकाशे, भारतातले सेक्टर नंबर्स, त्याच्यात किती नकाशे असतात, कोणत्या नकाशांमधनं नर्मदा वाहते, हे सगळं त्यांना सांगितल्यानंतर मी त्यांनाही ते पटलं आणि मग त्यांनी त्या नकाशाचं जे दालन होतं ते मला उघडं करून दिलं. त्यामुळे नदीच्या पात्राचा जो अभ्यास नकाशावरनं असतो तो तयार झाला. आता उरलेल्या गोष्टीसाठी जे मित्र जमवणं, त्यात महेंद्र जबाजीचा प्रमुख वाटा आहेच, तर त्यांनी मग आर्थिक बाजू त्याची उचलणं, हे महेंद्र जबाजी असेल, त्याच्यानंतर दुसरा सपोर्ट टीम लीडर जो अजय ढमढेरे होता, त्यांनी ही आर्थिक बाजू बऱ्यापैकी उचलून झाली. ते बँकेत असल्यामुळे ही गोष्ट सहज शक्य झाली. आणि मग बाकी टेक्निकल बाजूकडे लक्ष द्यायला मी पूर्णपणे मोकळा झालो. आता या यातनं सरकार आणि जबाजी यांचे काही संबंध असल्यामुळे, सरकार म्हणजे कंपनीचे मालक, ABS कॉम्प्रेस्ड एअरचे मालक, तर त्या ह्याच्यातनं ते राफ्टची किंमत त्यांनी कमी करून साधारण लाखाच्या 50,000च्या आतमध्ये आणली. तीही आम्हाला झेपणारी नव्हती. मग त्याच्यानंतर हे सगळं डिझाईन तयार झालं आणि डिझाईन तयार झाल्यानंतर सगळ्यात शेवटी मी त्या डिझाईनचे डॉक्युमेंट्स वगैरे सगळे घेऊन त्यांच्याकडे गेलो. आणि मग ते गेल्यानंतर त्यांनी म्हणले, मग ठीक आहे, तुम्ही राफ्ट वगैरे तयार केलात तर त्याचं नामकरण काय करणार, नाव काय ठेवणार. त्यावेळेला त्यांना सांगितलं की माझ्यासमोर आत्ता 2 नावं मला सुचत आहेत. एक फक्त त्यातनं निवडायचं आहे तुम्ही. तर पहिलं नाव आहे लहर आणि दुसरं नाव आहे तरंग. तर त्यांनी पटकन त्या तरंग नावावर बोट ठेवलं आणि मला म्हणले की हे नाव तुम्ही द्या. ठीक आहे म्हणलं. तर त्यावेळेला साधारण विचार केला होता की आपल्याकडे अगदी झाडू मारून खूप काही ओढाताण करून त्यांनी सांगितलेली किंमत आपण देऊ शकू, फक्त राफ्टची किंमत. एक्सपेडिशनचा खर्च थोडा वाढेल, म्हणजे डे टू डे एक्सपेंडिचर आपली थोडी वाढतील, ती बघू आपण कशी जमा करायची. म्हणून सुरुवात त्यांच्याकडे गेलो आणि त्यांनी तरंग नाव ॲक्सेप्ट केलं. आणि मग त्याच्यानंतर त्यांनी जी किंमत सांगितली ती किंमत ऐकून आम्हालाच धक्का बसला. ती किंमत होती फक्त 18,000. म्हणजे ज्या लाखची किंमत त्यावेळेला 1.25 लाखाच्या वर होती ती आमच्यासाठी फक्त 18,000 होती. या 18,000चं कारण असं की त्यांनी आयुष्यात जो पहिला राफ्ट तयार केला होता, जो सबमिट केला होता, त्या राफ्टचं नावही तरंग होतं. ही त्यांची भावनिक बाजू झाली म्हणून आम्हाला ते स्वस्तात मिळालं. आणि मग तिथनं एक्सपिडिशनच्या पूर्ण योजनाला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. बरोबर. हे कसे तुमच्यात सामील झाले मग? हा एक महत्वाचा भाग आहे. आणि त्यांची पण ओळख राहिली. 1990 साली पुण्यामध्ये थंडी पडली होती खूप. 1.8 डिग्री तापमान होतं. पण त्या दिवशी आम्ही एक गोष्ट ठरवली होती. आमचा त्यावेळेला हॅलो ट्रेकर्स म्हणून एक क्लब होता आणि त्या क्लबचं तर्फे ही आम्ही मोहीम राबवणार होतो. तर याच्यामध्ये सिलेक्शन करायचं ते कोणत्या कोणत्या क्रायटेरियावर करायचं हे एकटा माणूस सिलेक्शन करणार नव्हता. म्हणजे जसं मोहिमेचा नेता मी होतो तसंच सिलेक्शन टीम जी होती ही सिलेक्शन टीम आणि सगळे चांगले ट्रेकर होते. त्यामुळे त्याच्यामध्ये मानसिक तयारी कशी पाहिजे, कोणाकडे किती कपॅसिटी आहे, कोण किती करू शकणार आहे, म्हणजे रादर काय गोष्टी तो डिलिव्हर करू शकणार आहे, त्याची ती ताकद किती आहे, या सगळ्या गोष्टी ओळखून त्या माणसाची निवड होणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक व्यक्ती आमच्या डोळ्यासमोर होती, त्याचं नाव मोहिमेचा को नेव्हिगेटर म्हणून, म्हणजे असिस्टंट दिशादर्शक आपण म्हणून, त्याचं नाव विजय वैद्य म्हणून आहे. आता हा जो आमची सुरुवात जी झाली, डोक्यामध्ये कल्पना आली, त्याला सपोर्ट देणारा तो विजय वैद्य आहे. कारण यांनी मला वाटतं 1985 ते 88 या काळामध्ये विजय वैद्य, आनंद पाध्ये वगैरे या लोकांनी जिप्सी हुडपासून राफ्ट तयार केला. आणि त्याला मग त्यावेळेला हवेच्या उशा, प्लायवूडचे बोर्ड असे लावून तो राफ्ट त्यांनी कोयना डॅममध्ये घातला होता आणि ती पेपरला बातमी आली होती. त्यामुळे आम्ही त्याच्याकडे सुरुवातीला गेलो. बाबा रे, तुझ्या राफ्टची आम्हाला ट्रायल घ्यायची. म्हणजे तो पवना डॅममध्ये आम्ही त्या राफ्टची ट्रायल घेतली आणि मग ती कल्पना आम्हाला पसंत पडली. नाही, ही गोष्ट आपल्याला जमू शकते, ही करता येतं, म्हणजे त्याला जर जमतंय तर आपल्यालाही जमेल, फक्त आपण ती बाहेरनं करून घेणार आहोत. पण हा अनुभव त्याचा जमेला धरून, म्हणजे त्याचा एस्पेशली कोयना डॅममधला अनुभव जमेला धरून विजय वैद्याला ऑलरेडी त्या ठिकाणी बोलवला होता की हा माणूस आपल्याला आपल्यात पाहिजे. आता उरली गोष्ट नेव्हिगेटर,
तर नेव्हिगेटर म्हणजे त्या माणसाला पाण्याच्या प्रवाहांची माहिती पाहिजे, त्या माणसाला तो राफ्ट कसा चालतो, कसा वळतो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राफ्ट कसा वळतो आणि कुठनं वळतो हे कळणं फार महत्त्वाचं असतं. नाही तर आपण डावीकडे वल्ल घालायचं आणि राफ्ट भलतीकडेच जायचा, असं होतं कामा नये. तर त्याच्यासाठी माझा मित्र चारुदत्त सोमण हा किनाऱ्यालाच राहतो आणि पाण्याशी आणि बोटींशी हरहुन्नरी असल्यामुळे याचा अधिक संबंध आहे. त्यामुळे त्यालाही बोलवला होता. फक्त त्याचं सिलेक्शन जे होतं ते सिलेक्शन सर्वानुमते व्हावं अशी कल्पना होते. मग त्या मीटिंगमध्ये लोणावळ्याला सगळे गेलो आणि त्या थंडीमध्ये ते सगळे सस्टेन झाले. टू व्हीलरवर फक्त शर्टावर तिथपर्यंत जाताना म्हणजे हार्डशिपची साधारण किती हार्डशिप आहे याची परीक्षा झाली. आणि मग तिथं गेल्यानंतर प्रश्नोत्तरांची सरबत्ती हे सगळं चालू झालं आणि मग त्यातनं चारुदत्त सोमण ही व्यक्ती सिलेक्ट झाली. बरोबर. आणि मग त्या ठिकाणी टीम ठरली. ती टीम मग मी नेता माझं नाव आलंच होतं पुढं. त्याच्यानंतर उपनेता म्हणून महेंद्र जवाजी जो जबाबदार पण होता, विचाराने बॅलन्स्ड होता. त्याच्यानंतर नेव्हिगेटर म्हणून बाय डिफॉल्ट चारुदत्त सोमण आणि असिस्टंट नेव्हिगेटर म्हणून विजय वैद्य, या चौघांची नियुक्ती झाली. आता उरली गोष्ट सपोर्ट टीम. मग चौघंजणं सपोर्ट टीममध्ये पाहिजेत. मग त्यांच्या जबाबदाऱ्या काय? तर त्यांची जबाबदारी होती की पहिला एक नेता पाहिजे जो सगळे निर्णय आणि जबाबदारीने घेऊ शकला पाहिजे. तशीच त्याला आर्थिक बाजूही नीट कळली पाहिजे. तो अजय डंभेरे म्हणून होता, तो बँकेतच होता. त्यामुळे तो सपोर्ट टीमचा लीडर तो झाला. त्याच्यानंतर दुसरं होतं ते फोटोग्राफी. याचा पुरावा म्हणून याची फोटोग्राफी गरजेची होती. राजेंद्र मधुकर देवळे हा फोटोग्राफरच होता म्हणून त्याला बाब्या म्हणून त्याला फोटोग्राफर म्हणून घेतला. अजून एक जण होता की मध्य प्रदेश, गुजरात आणि महाराष्ट्र ह्याच्यामध्ये बोलला जाणाऱ्या भाषा, एक भाषा आहे मध्य प्रदेशातली भाषा जी हिंदी नॉर्मली सगळ्यांना समजते, पण अजून एक भाषा आहे ती म्हणजे नेमाडी. या भाषेचा आपल्याला फारसं ऐकिवात येत नाही, पण ज्याला गुजराती, नेमाडी, हिंदी, मराठी आणि इंग्लिश बोलता येतं असा निरंजन मुळे म्हणून एक व्यक्ती आम्हाला त्या ह्याच्यात सापडली त्या मंथनामध्ये. आणि त्याला कोऑर्डिनेटर म्हणून घेतला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही सपोर्ट टीममध्ये 2 गाड्या नेणार आहोत. जे आमचा जो प्रवास 50 किलोमीटरचा आम्ही प्लॅन केला असेल दिवसाला पाण्यातनं, तर त्यांचा प्रवास ऑलरेडी 200 किलोमीटरच्या आसपास होत होता. हे 200 किलोमीटर दिवसाला चालवणं, त्याच्यानंतर सस्टेनेबल कॅपॅसिटी असणं हा एक भाग होता. दुसरं म्हणजे आमच्या शिव्या खाणं, कारण आम्हाला जर मिळालं नाही तर साहजिक आहे शारीरिक श्रम जास्त असल्यामुळे आमच्यामध्ये थोडं चिडचिड होण्याची शक्यता होती. मग त्या शिव्या खाऊन सुद्धा रन करणं अशी कपॅसिटी असणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याचं सगळ्यात खापर फुटणार होतं ते एकाच माणसावर. आणि तो माणूस म्हणजे अजित देवधर नावाचा जो मेकॅनिक होता, स्कूटर मेकॅनिक. कोणत्याही गाडीचा काहीही खराब झालं तर त्यांनी विदिन नो टाईम ते दुरुस्त त्यांनी करायलाच हवं. हीच त्याच्यावर जबाबदारी होती आणि ती त्यांनी स्वीकारली. म्हणून त्याला 4था मेंबर निवडला. अजून 2 माणसं होती. ती माणसं पुण्यात हर्षा केतकर म्हणून होता, एक विवेक रानाडे म्हणून होता. त्यांच्याकडे पुण्यामध्ये आम्हाला जर काही फील्डवर काही लागलं, म्हणजे तसं लागलंही, इमर्जन्सी त्याची लागली पण, तर ते फील्डवर त्याची व्यवस्था करण्यासाठी पुण्यात ही 2 माणसं ठेवली होती. अगदी ॲम्ब्युलन्स जरी लागली तरी त्यांनी त्याची व्यवस्था करायची. या पद्धतीने टीम त्या दिवशी ठरली. आणि मग मोहिमेला खऱ्या अर्थाने पैसे जमवणं, त्याच्यानंतर मग ते कॉन्ट्रीब्युशनच्या स्वरूपात असेल किंवा लोकांकडे डोनेशन मागणं असेल, या गोष्टीला त्या म्हणजे खरी सुरुवात ही त्या ठिकाणी झाली. बरोबर. पूर्वतयारी ही अशी. बरोबर. त्याच्यानंतर त्या सगळ्या गोष्टी या मेकॅनिकल आहेत. तुम्ही तुमच्याबद्दल थोडं सांगा. तुम्ही आधी काय करत होतात मोहिमेत सामील व्हायच्या आधी, आणि तुमची मैत्री कशी काय पहिल्यापासून, त्याच्याबद्दल थोडं. सर्वप्रथम नमस्कार. नमस्कार. आणि भारत भ्रमंतीमध्ये 34 वर्षांनी योग आलाय, हा योग येतोय आणि तुम्ही तो घडवून आणला, त्याबद्दल तुमचे आभार. धन्यवाद. 。 धन्यवाद. 。 . 。 . 。 . 。 . 。 . . 。 . 。 . 。 . 。 . 。 . 。 . . 。 . 。 . 。 . 。 . 。 . 。 . 。 . . 。 . 。 . 。 . 。 . 。 . माझं नाव चारुदत्त सोमण.
पूर्वीचं आणि आत्ताचंही वास्तव्य देवगड. मी स्टेट बँकेत वयाच्या 19-20व्या वर्षी जॉबला लागलो आणि आता निवृत्त आहे. आणि या मधल्या प्रवासात ट्रेकिंग, रॉक क्लाइम्बिंग, सायकलिंग, मोटरसायकलिंग अशा अनेक गोष्टींमुळे जे मित्र जोडले गेले त्याच्यातला हा आमचा हॅलो ट्रेकर्स पुणे हा ग्रुप. एक धागा, आमची ओळख कशी झाली किंवा मैत्री कशी झाली हा आला. आणि त्याचं कारण म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं शिबिर. बरोबर. आणि त्याच्यातनं मी देवगडचा आहे समजल्यानंतर काळ्यांचं मूळ घर शोधण्याचा जो अभयचा प्रयत्न होता त्यात ती मैत्री अधिक दृढ होत गेली, घट्ट होत गेली. काही कालावधीनंतर त्याचं नात्यातही रूपांतर झालं. ती गोष्ट आला इदा. बरं. पण आमची एक्सपिडिशन नात्यात रूपांतर होण्याच्या अगोदरची आहे. बरोबर. आणि मला वाटतं मी कॉलेजला असताना नेव्हल NCC जॉईन केली होती. त्याच्यात सेलिंग करणं, ते अनुभव शेअर करणं, वाऱ्याची दिशा, प्रवाहाची दिशा, उपलब्ध असलेल्या गोष्टी ह्याच्यातनं आपला मार्ग साध्य करणं आणि एकंदरीतच होडी आणि ट्रॉलिंग व्यवसाय ह्याच्याशी इंटरेस्ट असल्यामुळे त्यातनं मिळवलेल्या गोष्टी या मित्रांबरोबर की ज्याच्यात मला मोठेपणा वाटायचा. पुण्यातल्या मुलांना ह्या गोष्टी माहीत नसायच्या, बरोबर. म्हणून त्यांना त्या शेअर करणं हा असेल कदाचित. आज बऱ्याच कालावधीनंतर ही परीक्षा कशी होती त्याचं आजच रिव्हिलेशन झालं. बरं. तुमचा विश्वास बसणार नाही, पण अशी ह्यांनी परीक्षा घेतली होती मला आजच कळतंय. आणि त्याबद्दल आमच्या मोहिमेचा नेता अभयचं खरंच धन्यवाद, कारण हा लाईफ टाईम एक्सपिरियन्स मिळणं फार त्या काळातली तर अशक्यपायच गोष्ट होती. आणि आम्हाला समुद्र आणि नद्या नाले हे काय नेहमीचंच पाणी हा काय नेहमीचाच पार्ट होता. पण अशी एक्सपिडिशन करणं आणि ती पुरी करणं हे खरंच आव्हानात्मक होतं. बरोबर. स्टेट बँकेत नोकरीला असल्यामुळे स्टेट बँकेचा सपोर्ट मिळावा आर्थिकदृष्ट्या असं ह्या एक्सपिडिशनसाठी माझी जी इच्छा होती ती स्टेट बँकेने पुरी केली. स्टेट बँकेचंही त्याबद्दल धन्यवाद. पुढचा पार्ट हा झाला परिचयाचा विषय. आत्ता आपण जे काय वक्तव्य अभयकडनं ऐकलं त्यात 1-2 गोष्टींची भर घालायचा मी प्रयत्न करतो. एक त्याच्या आधी तुम्हाला मी इंटरप्ट करतो की राफ्टिंग हे काय असतं हे प्रेक्षकांना सांगा, कारण मला थोडंफार माहिती आहे पण सगळ्यांनाच माहिती असेल असं नाही. करेक्ट. राफ्टिंग ही एक साहसी खेळातली एक आवृत्ती म्हणूया त्याला. साहसी खेळाची आवृत्ती किंवा एक साहसी खेळच म्हणू त्याला. रबरी तराफ्यावर बसून जसं होडीत बसतो, सिक्युअर्ड बसतो, दोन्ही पायात घेऊन बसतो तसा हा विषय नसतो. हातात वल्ली, छोटी वल्ली घेऊन खळाळत्या पाण्यातनं, ज्यांना रॅपिड्स म्हणतात, आणि ह्या रॅपिड्सचे दर्जा असतात A ग्रेड, B ग्रेड, C ग्रेड वगैरे वगैरे, आणि त्याला नंबरिंग पण असतं. अशा ह्याच्यातनं पाण्याच्या प्रवाहाबरोबर वाहत जाणं प्रचंड स्पीडने, आणि जसा तो प्रवाह किंवा तो खळखळाट ज्या बाजूला वाहील किंवा तो प्रपात ज्या बाजूला जाईल त्या बाजूला ॲडजस्ट करून कॅप्साईज न होता ते पार करणं सर्वसाधारणपणे म्हणजे राफ्टिंग म्हणायला हरकत नाही. आणि हा खेळ आपल्याकडे त्या काळात तरी पूर्ण अनभिज्ञ होता, कारण त्या काळात फार फार तर सायकलिंग करून लांब जाणं, किल्ले चढणं, कडे चढणं, ह्या ज्या उपलब्ध गोष्टी सर्वसामान्यांच्या आवाक्यात होत्या तेच गोष्टी लोक करत होते. आणि हा श्रीमंतांचा खेळ तसं म्हटलं तर. त्याची साधनही उपलब्ध नव्हती आणि तो विचार करणं तर फारच दूरची गोष्ट होती, कारण त्याचं ट्रेनिंग मिळणं, त्याच्यासाठी सुरक्षिततेची साधनं असणं म्हणजे लाईफ जॅकेट वगैरे, आणि त्या प्रकारचे राफ्ट उपलब्ध असणं, या सगळ्याच गोष्टी त्या काळात अशक्य होत्या. काय विशिष्ट ड्रेस पण असतो का राफ्टिंग करताना आपण घालायचा, वॉटरप्रूफ वगैरे असं काय म्हटलं? एकच मिनिट, थोडं विषयांतर करतो मी. राफ्टिंग ही गोष्ट त्यावेळेला चालू होती ऋषिकेश वगैरे भागामध्ये. ऋषिकेश अलकनंदा, ऋषिकेश, अलकनंदा, गंगा, भागीरथी म्हणू आपण, या नद्यांमध्ये हे कार्यक्रम केले जायचे. आणि त्या ठिकाणची लोक ही उत्तम ट्रेंड होती. हे कार्यक्रम महाराष्ट्रातही होते. मग कयाकिंग रादर एक छोट्या लांबट होडीमध्ये बसून पाण्यातनं रादर खळाळत्या पाण्यातनं लाटांमधनं पार होणं, ही गोष्ट केली जायची. ते ऑलिम्पिकमध्ये असतो आपल्याकडे खेळ. पण आमचं इंटेन्शन अजून वेगळं होतं की आम्ही पूर्णपणे अनभिज्ञ आहोत, ॲमॅच्युअर आहोत, अडाणी आहोत.
आणि याच्यामध्ये मी आता माझ्या डोक्यातली कल्पना अजून वेगळी अशी होती की एखादा माणूस जर साहस करायचं ठरवलं आणि त्याच्यासाठी सगळी तयारी स्वतःहून तयार केली की आता ग्रुपमधनं करून घेतली, तर त्या लोकांना वेगळ्या ट्रेनिंगची गरज लागत नाही. तो त्यातनं अनुभव घेत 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 समृद्ध होत जातो. या पद्धतीने ही मोहीम राबवावी अशी कल्पना होती. राफ्टिंग त्या वेळेला होतच, पण या पद्धतीने ही मोहीम करायची हे डोक्यात होतं. म्हणून त्यावेळेला पहिल्यांदा जे नेव्हल कमांडर बरोबर माझी जी मुलाखत झाली होती, त्या मुलाखतीमध्ये ज्यावेळेला त्यांनी सांगितलं की नाही तुमची ती ताकदच नाही आहे, आणि मग त्यावेळेला ठरवलं की नाही आता यांच्या मागं जायचं नाही, आता आपण अनुभव घेत, आपण शिकत, आपणच पुढं जायचं. बरोबर. याची जेव्हा पूर्वतयारी सुरुवात झाली आणि तो जो स्पार्क पडला पहिला आणि एकदा हे कन्फर्म झालं, तर त्यावेळेला अनेकांच्या भेटी झाल्या. त्यांचे अनुभव, त्यांचा अनुभव विश्व. त्यावेळेला त्यावेळेला वसुधा पाटील नावाच्या लोकप्रभाच्या संपादिका होत्या. त्यांना आम्ही भेटायला गेलो होतो. त्यांना भेटायला गेलो होतो असं कारण स्टेट बँकेची स्पॉन्सरशिप मिळवण्यासाठी मला हेड ऑफिसला मुंबईला यायचं होतं. बरोबर. आणि त्या इमारतीच्या पलीकडेच त्यांच्याही प्रकाशनाचं ऑफिस होतं. आत गेल्या गेल्या जेव्हा मी त्यांना हेतू सांगितला, तेव्हा त्यांनी प्रचंड अनाकलनीय असं एक दालन, ज्याला आपण मानसिक विश्व जे असतं त्याचं उघडं केलं. आणि त्यांनी पहिलाच प्रश्न हे सगळं ऐकून घेतल्यानंतर विचारला की तुम्हाला आपापसातली मैत्री नको झाली की काय. हे ऐकल्यानंतर काही संगती लागेना पटकन. आणि नंतर मग त्यांनी ते उलगडून असं सांगितलं की त्या स्वतः एका मोहिमेचा भाग होत्या की ज्या बोटीतून जलप्रवासाला गेल्या होत्या. बरोबर. आणि त्यांचा म्हणण्याचा उद्देश असा होता की जेव्हा अशा मोठ्या एक्सपिडिशनला अनेक दिवसांच्या तुम्ही बाहेर पडता, तेव्हा तुमचं हे विस्तृत विश्व त्या तेवढ्या, म्हणजे आता आमचा राफ्ट 13 बाय 7 फुटाचा होता, तेवढ्याच सामावलं जातं. आणि आपल्या एरवीच्या जेव्हा दिनचर्या असते त्याच्यात पूर्ण 24 तासात जे काही अनुभव येतात, ते अनुभव तुम्हाला तेवढ्या ह्याच्यात ग्रास्प करत राहता तुम्ही, आणि त्याच्यावर जास्ती थिंकिंग करत राहता, विचार करत राहता. आणि मग त्या गोष्टींचंच तुमचं विश्व बनतं आणि त्या अत्यंत टोकदार बनतात. आणि त्या भावनांचं मग इतका अतिरेक होतो की त्यांचा अनुभव असा होता की त्यांच्या एक्सप्रेशनमधले लोकांचं आता एकमेकांशी संभाषण पण होत नाही, इतके ते त्यांचे तीव्र रिलेशनशिपमधले धागेदोरे झाले होते. हा अनुभव आहे. पण म्हणजे आपण जेव्हा पिकनिकला जास्त दिवसासाठी मित्र जातो, मग तेव्हा खटके उडायला लागतात. करेक्ट. आणि हे आम्हाला अगोदरच समजल्यामुळे आम्हाला थोडंसं प्रत्येक क्षणी तुमच्या हा खेळ सगळा जीवावरचा, प्रत्येक ठिकाणी साहस आहे असा खेळ असतो. अशा खेळामध्ये माणूस स्वतःची जबाबदारी घेणारी, इतरांची जबाबदारी घेणारी, एकमेकांमध्ये नाती सांभाळणार. बरोबर. या सगळ्यांमधले जे क्लॅशेस असतात, ते क्लॅशेस एकमेकांच्या नात्यांमध्ये येतात, परस्पर संबंधांमध्ये येतात किंवा कम्युनिकेशनमध्ये होतात. एस्पेशली सुरुवातीला कम्युनिकेशनमध्ये होतात आणि त्याच्यानंतर ते प्रसंगामध्ये बदलतात. बरोबर. आमचं प्रत्येक पिकनिकला आम्ही ठरवतो मित्र की हे शेवटचं पिकनिक, ह्याच्या पुढे पिकनिकला जायचं नाही, अशी एवढी भांडणं होतात. आणि परत 2-3 महिने झाले की परत गाडी रुळावर येते. पण हा जर तुम्ही जो विषय सांगितला आता, हा देण्याघेण्या एवढा खेळकरपणा आणि समंजसपणा असेल तर ग्रुप परत एकत्र होतो. पण सगळीच जर माणसं त्याच्यातली हुशार आणि प्रतिष्ठित आणि वरच्या लेवलवरची असतील तर त्यांचे इगो विसरणं फार कठीण होतं. आणि नंतर मग ती नाती ताणली जातात. हा झाला ह्याच्यातला एक मानसिकतेचा पार्ट. तो आम्हाला अगोदरच कळल्यामुळे ते सोपं झालं. पण दुसरी गोष्ट, नेव्हिगेटर म्हणून माझ्यावर अशी होती जबाबदारी की ह्या सगळ्या पुण्याच्या मित्रांना, जरी राफ्टिंग ही एक्सपिडिशन किंवा ही खेळाची प्रक्रिया किंवा हा खेळ चालू असेल तरी महाराष्ट्रात तो फारच कमी होता. आणि त्यामुळे आमच्याकडच्या होड्या की ज्यांना नाळ असते खाली, आणि त्यामुळे दिशा एक धरून राहणं सोपं होतं ते, आणि नाळ नसलेला राफ्ट आणि ह्याच्यातला फरक हा ह्यांना समजून सांगणं, त्याचं त्यांना प्रॅक्टिस देणं. दुसरी गोष्ट म्हणजे आपण जे वाहन चालवतो ते वाहन पुढच्या चाकान वळतं, म्हणजे पुढच्या दिशेनं वळतं.
होडी मागच्या दिशेने वळते. हां. आणि हा जो बेसिक फरक होता, त्यामुळे मागे बसलेल्या नेव्हिगेटरवर जबाबदारी किती असते, तो काय करतोय हे वल्ली मारणाऱ्यांनी समजणं, त्यांचं सिंक्रोनायझेशन होणं, त्यासाठी प्रॅक्टिस देणं, त्या गोष्टी टेक्निकली समजावून सांगणं, हा एक वेगळी जबाबदारी माझ्यावर होती. आणि आमची एक्सपिडिशन ज्या नीटपणे आणि यशस्वीपणे पार पडली, तेव्हा मला वाटतं मी ते बरोबर करू शकलो असेल. अभय त्याच्यावर जास्ती चांगलं बोलू शकतो. बरोबर. 34 वर्षांनी आम्ही इथं पुरेसं आहे. हेच पुरेसं आहे. मोहिमेची तयारी, अभय स्वतः ड्राफ्ट्समन असल्यामुळे त्याचं डिझायनिंग परफेक्टच असणार. अनेक गोष्टींचे धागेदोरे जुळत गेले आणि ही मोहीम पार पडली. पण जेव्हा घरनं निघालो त्यावेळेला वडील थोडे धार्मिकतेकडे झुकत असल्यामुळे किंवा त्यांचा कल तसा असल्यामुळे ते ज्योतिष वगैरे बघायचे आणि दाखरूसोमणे माझे चुलत काकाच, त्यामुळे ती परंपरा घरात होती. मी थोडासा त्यापासून साईड ट्रॅक आहे किंवा झालेलो आहे. तरीसुद्धा त्यांनी मला बाहेर पडताना सांगितलं होतं, तू नर्मदेच्या परिसरात जातोयस आणि हे एक वेगळ्या उंचीचं लक्षण आहे. त्या काळात अंगात जोश होता, ह्या गोष्टींकडे बघायची तेवढी दृष्टी नव्हती, त्यामुळे त्याचं गांभीर्य समजलं नाही. पण आता जे नर्मदेविषयी नंतर जेव्हा समज वाढायला लागली आणि जेव्हा समजायला लागलं, तेव्हा आपल्या हातून हे होऊन कसं गेलं हे मात्र आज एक आश्चर्य वाटतं. आणि आता जर कोणी म्हणालं की अरे हे एवढं सोपं असतं का, तर ते किती कठीण असतं. आणि ज्या काळात मोबाईल नव्हते, पेजर नव्हते, ट्रंक कॉल करावे लागायचे, तारा करून एकमेकांशी कम्युनिकेट करायला लागायचं, ट्रंक कॉल बुक करून बसून राहायला लागायचं, हे आत्ताचं काळ अनुभवताना त्या काळात आम्ही कसं केलं ह्याचं आश्चर्य वाटतं. एवढं मात्र खरं. मात्र मला घरी खोटं बोलायला लावलं होतं, तेवढं मला आठवतं. आता मला वाटतं ह्या गोष्टी आपण सगळ्यांना सांगूया नको. नर्मदेची परवानगी काढायला, एक्सपिडिशनला जायचं, 1 महिन्याची परवानगी काढायची, तर यातला प्रमुख कोण आहे तर अभय. आता अभय जर असेल तर घरी परवानगी काढायची, परवानगी काय सांगून काढायची? होडीतनं मी चाललोय 1 महिना फिरायला, आणि ते सुद्धा अशा की पुढल्या क्षणाची किंवा पुढल्या प्रसंगाची कल्पना कोणालाच नाहीये, अशा ठिकाणी आम्ही चाललोय. बरोबर. आई वडिलांना काळजी वाटणं साहजिक आहे. मग ती काळजी घालवायची तर काय बोलायचं, काहीतरी खोटं बोलायचं. मग ते कोणाकडनं बोलवायचं तर दुसऱ्याकडनं बोलवायचं, तर ज्याच्यावर विश्वास आहे त्याच्याकडनं बोलवायचं. मग 1 महिना आम्ही मध्य प्रदेशात सहलीला चाललो, ट्रिपला चाललो, काय ट्रेकला चाललो, हे घरी सांगितलं आणि हा बाहेर पडला होता. बरोबर. तुमचं तेव्हा दोघांचं लग्न झालेलं होतं की नाही, दोघे बेस्ट. हा त्यावेळेला जास्त प्रामाणिक असतो. नाही, मी ते का विचारलं, बायकांनी कशी परमिशन दिली जर लग्न झालं? नाही, बायका त्यावेळेला पिक्चरमध्ये नव्हत्याच दोघांच्याही. आणि बँकेत असताना लवकर बँकेत जॉबला लागल्यामुळे सेकंड इयरला असताना जॉब मिळाला आणि त्यामुळे हातात स्वकमावता असल्यामुळे थोडं स्वातंत्र्य होतं, थोडेसे पैसे हातात असायचे आणि किल्ल्यावर फिरण्याचं आकर्षण एवढं प्रचंड होतं. आणि त्याच्यातनं ज्या आम्ही अगोदरच्या मोहिमा केल्या होत्या किंवा रॉक क्लाइम्बिंगच्या कॅम्प्स केले होते, त्याबद्दल एकमेकांबद्दलचा विश्वास मात्र तो जो होता तो दृढ होता, तो अजूनपर्यंत आहे. बरोबर. की अमुक एक व्यक्ती आहे ना, ती पुढे आहे तर मागच्यांना काळजी करण्याची जराही चिंता नाही. हा जो दृढ विश्वास असेल तो अद्यापपर्यंत टिकून राहिला आहे आणि ते प्रूव्ह होत गेलंय प्रत्येकाच्यातनं. दुर्दैवान महेंद्र जबाजी आज आमच्यात नाही, एका ॲक्सिडेंटल केसमध्ये त्याची डेथ झाली बऱ्याच वर्षांपूर्वी. पण आम्ही राफ्टमधले अजून तिघे आहोत आणि तो विश्वास आमच्या तिघांबद्दलचा आणि मोहिमेतले इतरही अजय डमडेरे असेल आणि बाकीचे हर्षा गेतकर वगैरे जे मित्रमंडळी आहेत त्यांचा एकमेकांबद्दलचा दृढ आहे आणि त्या कॅपॅसिटीची चांगली जाणीव एकमेकांच्या बद्दलची आहे. बरोबर. त्यामुळे त्याबद्दल अडचण नव्हती की आपण गेलो तर सगळे परत येऊन सगळे असू तर सगळे नक्की असू आणि आपण ज्यांच्या हातात आहोत त्यांच्या हातात सेफ आहोत एवढा मात्र दृढ विश्वास होता. आणि अशा अनेक एक्सपिडिशनमध्ये जेव्हा मोठी सुटी काढून बाहेर जायची वेळ यायची तेव्हा काहीतरी डिप्लोमसी करावी लागायचीच आणि परमिशन घेऊन म्हणजे काय म्हणू आपण त्याला की चांगल्या गोष्टीसाठी असत्य बोलणं फार वावगं वाटत नसे त्या काळात. बरोबर आहे. आणि ते तुमचं जे बाउंडिंगचं बोललात मित्रांमधलं
ते अशा मोहिमेत फार महत्त्वाचं असतं. करेक्ट, ते की, बॉन्डिंग फार हां, महत्त्वाचं अतिशय तुम्ही कुठेतरी अशा अडचणीत पण अडकू शकता की जिथे एकमेकाच्या जीवाला जीव देणारी माणसं पाहिजे आणि पूर्ण एकमेकावर विश्वास असला पाहिजे. आणि हा अशी विश्वास माणसं मग असली. गोष्टी करेक्ट करत नेतो. हो. म्हणजे त्या कशा होतात त्याचं एक छोटंसं उदाहरण सांगतो. आमचे मोहिमेचे नेते शेजारीच बसलेले आहेत, त्यांना कदाचित आठवत असेल. बरं. पहिल्याच दिवशी आम्हाला बार्गी जलाशय मिळाला हां. आणि आमच्या डोक्यात कल्पना वेगळी होती की नर्मदेचा प्रवाह असेल हां. आणि आपण त्याच्यात वाहत वाहत एका ठराविक दिशेने जाऊ. आणि जलाशयाचं पाणी जेव्हा बघितलं तेव्हा असं लक्षात आलं की पाणी संथ आहे. ते या डोंगरात गेलंय म्हणजे त्याचं बॅकवॉटर, त्या डोंगरात गेलंय तिकडे गेलंय, त्यामुळे प्रवाह कुठे त्याचा अंदाज येत नव्हता. पहिल्याच दिवशी हा विषय झाला आणि त्याच दिवशी असं झालं की प्रवाह संथ असल्यामुळे आणि पहिल्याच दिवशीची एक्सपिडिशन असल्यामुळे कोणी किती काळ ते ओरिंग करायचं, नेव्हिगेशन करायचं आणि तो कुठल्या दिशेला न्यायचा याबद्दल आराखडे आणि असं करता करता रात्र झाली. संध्याकाळ झाल्यानंतर जेव्हा सूर्यदिशेनासा झाला तेव्हा आमच्यातल्या एका मित्रांनी विचारलं आमच्या मोहिमेच्या नेत्याला की कुठे जायचं, उजवीकडे की डावीकडे. तेव्हा आमच्या लीडर साहेबांनी नकाशा बघून सांगितलं की उत्तरेकडे जायचं. आता त्यावेळेची उत्तर रात्री शोधायची आणि ते श्रम करून दमलेले. बरं. आम्हाला लगेच वसुधा पाटील आठवल्या. त्याच्यानंतरचं संभाषण थांबवलं, रात्री मीटिंग झाली आणि गोष्टी करेक्ट केल्या. त्या करेक्ट अशा केल्या की दोघांवरच त्या दिवसाचा स्ट्रेन येऊ नये म्हणून 1-1 तासाची शिफ्ट करायची. दोघं जण ज्यांचा शारीरिक बांधा म्हणजे ज्यांचं दोन्ही बाजूचं वल्ल साधारणपणे नीट पडेल अशांना एक पेअर करायची, दुसऱ्या लोकांची दुसरी पेअर करायची आणि ह्या ज्या 2 पेअर होतील त्याच्यातल्या एका माणसानं त्या नेव्हिगेशनचं किंवा त्या मार्गक्रमणेचं नेतृत्व करायचं. ओके. आता इथे गंमत अशी झाली की त्यामुळे 1-1 तासांत चौघांवर प्रत्येकाला नेतृत्वाची पाळी यायची. त्यामुळे दुसऱ्याची चूक दाखवताना मला किती बरोबर राहायला लागणार आहे ह्याची जाणीव जेव्हा व्हायला लागली तेव्हा सर्वसमावेशकता आली आणि मोहीम यशस्वी व्हायला त्याचा फार उपयोग झाला. वसुधा पाटीलांचे खरंच आभार. आणि याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे हे सगळं करताना नेव्हिगेशन एका माणसाकडे यायचं, त्याला नेतृत्वाची पाळी मिळायची, स्वतःच्या चुका सुधारायची संधी मिळायची. हा एक भाग झाला. आणि दुसरा भाग असा म्हणजे त्यातल्या एकाला विश्रांती मिळायची 1 तासाची. सगळ्यात म्हणजे काय दिवसाचा आता सगळ्याच ठिकाणी पाण्याचा एवढा प्रवाह नव्हता. आम्हाला सगळ्यात जास्त म्हणजे द्रुतवाह म्हणजे रॅपिड ज्याला म्हणतात, तर द्रुतवाह वगळता आम्हाला वल्लीच मारायला लागत होती. आणि काही वेळा तर 13 तास वल्ली मारायला लागली. आता 13 तास पाण्यात असं जो त्याला ओव्हरिंग म्हणतात. आणि जे उभं छोटंसं वल्ल असतं ते उभं जे मारतात त्याला पेडलिंग म्हणतात. आता नॉर्मली आम्हाला ओव्हरिंग करायला लागायचं. आणि पेडल जे होतं ते पेडल नेव्हिगेशनसाठी म्हणजे डायरेक्शन बदलण्यासाठी वापरत यायचं. कारण त्याला रडार नव्हतं. हां असंच नाही. तर याच्यामध्ये हे जी पेअर वल्वायची ते वल्वून म्हणजे वल्लवणं म्हणजे थोडक्यात सांगायचं की आपण ते वजन खेचतो ना, सिटअप्स मारतो. सिटअप्स मारतो तसं ते सिटअप्स मारताना समजा 40-50 किलो वजन पुढे घेऊन जर सिटअप्स मारला तर त्याला जेवढी ताकद लागते तेवढी ताकद त्या माणसाने 1 तास वापरायची. बरोबर. बापरे. म्हणजे पूर्ण पुढं झुकायचं आणि ते 8.5 फूट लांबीचं वल्ल मागं खेचायचं पूर्ण असं. जसं जिम मध्ये आम्ही करतो. एक्झॅक्टली सेम. आणि ह्याचं सिंक्रोनायझेशन राखण्यासाठी नेव्हीमध्ये किंवा अशा ॲक्टिव्हिटीजमध्ये एक कॉल देतात ओर्स अप आणि म्हणजे ते सिंक्रोनायझेशन राहतं. जे सगळ्यांच्या दोन्ही बाजून आता इथं एकच माणूस होता पण काही ठिकाणी एका बाजूला 5 एका बाजूला 4 किंवा तुम्ही केरळच्या बोटिंगची एक्सपिडिशन बघितले असेल म्हणजे 40-40 माणसं त्या नौकेमध्ये बसलेली असतात आणि नाळेवरचा माणूस त्यांना कॉल देत असतो सिंक्रोनायझेशन राखण्यासाठी. आणि मग हे जेव्हा अंगवळणी पडायला लागलं, एकमेकांच्या क्षमता जेव्हा लक्षात आल्या तेव्हा मग एकमेकांशी सांभाळणं आपोआपच व्हायला लागलं. कारण एकाचं वल्ल जरी थोडंसं जरी जास्ती बसलं ना तरी राफ्ट कोर्स सोडायचा आणि परत तो कोर्सवर आणायला फार झगडावं लागायचं. आणि मग शारीरिक ताकदी खराब व्हायची, फुकट जायची. आणि ते सगळं टाळून मग ही एकसंध जी एकजिन्सी आमची टीम बनली ती अगदी पुरी 22 दिवस शेवटपर्यंत तशीच राहिली. पहिल्या दिवशी तुम्ही सुरुवात केली, कुठपासून सुरुवात केली तुम्ही ह्याला? आम्ही सुरुवात केल्या अगोदरचा सुद्धा जो काय वृत्तांत आहे तोही तेवढाच इंटरेस्टिंग आहे. अभय
आपलं नर्मदा कुंड जे आहे म्हणजे वर ज्या कुंडात नर्मदा नदी उगम पावते तिथे पूजा करून आम्ही ती बाहेर पडणार होतो. पण आम्ही जे राफ्टची पूजा केली आणि त्याचं जे जलावतरण केलं ते पुण्यात केलं. अभय त्याच्याबद्दल सांगेल. आणि सरकार म्हणून ज्यांची कंपनी होती ABS कंपनी, त्यांचे खरोखरच आभार. आम्हाला अजूनही त्यांनी त्यांच्या कंपनीतला बनवलेला हा पहिला राफ्ट जो नर्मदेत गेला त्याचा फोटो त्यांच्या साईटवर अजूनही दिसतो. आणि आम्हाला हे मोहिमेचं यश जास्ती छान वाटतं. अभय त्या आमच्या पहिल्या जलावतरणाबद्दल वगैरे सांगेल. अभय प्लीज.